सर्वप्रथम आभार मानतो साईनाथ गावकर, हे माझे लहानपणीपासूनचे जे मित्र आहेत. त्यांनी खरोखरच यशाचं ध्येय खूप गाठलं आहे. आयुष्यभर त्याची धडपड बघत आलो या गोष्टीसाठी. ही गोष्ट त्यांनी सक्रिय केली आणि कोकण विभागात पूर्ण जिल्हा सिंधुदुर्ग असू दे किंवा मी जवळपास माझं गाव कोल्हापूर आहे, तर मला असं वाटतं की कोकणशाही फक्त कोकणातच नसावं, तर कोकणशाही पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण भारतभर असावं. कारण कामकाज बघताना कामकाजाचा दृष्टिकोन बघताना असं वाटतं की जो मूलभूत गरज आहे लोकांपर्यंत पोहोचवण्याची, जो दृष्टिकोन साईनाथ जवळपास प्रत्येक ठिकाणी घेऊन चाललाय. आणि आजही मला असंच वाटतं की साईनाथ खरोखर तर कोकणापुरता मर्यादित नसावा, तर पूर्ण भारतभर पसरावा. आणि त्याच्या पुढील वाटचालीसाठी मी त्याला शुभेच्छा देतो. आणि कोकणशाहीचं दुसरं वर्धापन दिन साजरं करतात त्याने असे हजारो वर्धापन दिन साजरे करावे. लोकांची लाईन त्याच्यामध्ये सतत राहावी, चांगले कामं कोकणशाहीच्या माध्यमातून घडावी, मी त्याला माझ्या व माझ्या संस्थेच्या माध्यमातून शुभेच्छा देतो.